संजू परब हे एक जनतेमधलं माझे ते चांगले मित्र आहेत आणि जनतेने त्यांना त्यांच्या पाठीशी उभी होती, जनता त्यांच्या पाठीशी उभी होती, जनतेमधला एक आश्वासक चेहरा होता. त्यांनी अशा तऱ्हेची संभ्रमावस्था वाक्य म्हणजे ज्या पद्धतीने जाहीररित्या बोलले ते न बोलता कोण लँड माफिया आहे तो जाहीर करावा, लँड माफिया कोण आहे तो जाहीर करावा, नाही तर राजकारणातून आपण संन्यास घ्यावा. ही खऱ्या अर्थानं एक गोष्ट महत्त्वाची आहे, जनतेचा विश्वास तुमच्यावर आहे. संजू परब हे इथले नगराध्यक्ष राहिलेले आहेत, ते मग आपण जनतेला कुठंतरी ज्या पद्धतीने बोलतोय संभ्रमास न सांगता स्पष्टता भूमिका मांडणं गरजेचं आहे आणि मला वाटतं संजू परब मांडतील ही अपेक्षा आहे, अन्यथा राजकीय संन्यास घेतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.